आम्ही भरपूर 100% समाधानी आहोत, कारण वास्कराजना जेव्हापासून नगरसेवक झाले तेव्हापासून प्रभागामध्ये त्यांनी निधी, आमदार निधी असेल किंवा खासदार निधी असेल, तो मोठ्या प्रमाणामध्ये आणला. सगळ्यांनी व्यवस्थित राहिलेले आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित जाग घरं सगळ्यांनी बांधून द्यायची परवा, सगळे व्यवस्थित केले. दादांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न मोठा होता आमचा, जास्त तो सोडवलेला आहे. ड्रेनेज लाईन टाकून दिल्या, घरोघरी शेल्टर मार्फत शौचालय बांधण्यात आलेले आहेत. आता रस्ता झालेला आहे, गटर वगैरे व्यवस्थित म्हणजे रोज आमची औषध पोहणी वगैरे व्यवस्थित चालू आहे. आमच्या भागाचे नगरसेवक विलास वासकर हे आमच्यासाठी, आमच्या भागासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. दादांच्या बद्दल नाटच करायचं यात म्हणजे तटत नाही. ही जी येणारी महापालिकेची रणधुमाळी, हा जो रणसंग्राम आहे तो रणसंग्रामाने केलेल्या विकास कामांचा आढावा कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 40 दौलतनगर येथे, आणि इथले नगरसेवक विलासजी वासकर आपल्या सोबत आहे. त्यांच्याकडून संपूर्ण गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या विकास कामांचा आढावा आपण त्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपलं प्रथमतः स्वागत. आणि सुरुवातीलाच मला विचारायला आवडेल की तुमचा राजकारणामध्ये येण्याचा योग कसा आला? मी तसं बघायला गेलं माझं सामाजिक कार्य पहिल्यापासून चालूच होतं. माझं क्षेत्र म्हणजे व्यायाम क्षेत्र आहे. व्यायाम क्षेत्रामध्ये लोकांच्या इतक्या ओळखी झाल्या आणि माझं कार्य लोकांना सामाजिक कार्य आवडल्यामुळं लोकांनी सांगितलं की तुम्ही इलेक्शन लढवलं पाहिजे. अच्छा, त्या दृष्टिकोनात इथून पहिल्यांदा आम्ही लोकांना दुसऱ्या यांना पाठिंबा देत होतो, पण नागरिकांचीच मागणी व्हायला गेली की वासकर दादाच उभारायला पाहिजे, त्यामुळे मी त्या क्षेत्रामध्ये. सुरुवातीला समाजसेवेची आवड होती आणि तसा तुमचा व्यायामाची जास्त संबंध, समाजसेवा करत करत लोकांची अशी इच्छा आली की तुम्ही उभारायला पाहिजे, आणि त्या माध्यमातून तुम्ही यावेळेला विरोधी पक्षनेता होता. बरोबर. आणि भागामध्ये विकास कामे करत असताना ज्यावेळेला निधी वाटपाचा विषय यायचा त्यावेळेला मग या निधीसाठी ज्या तुम्हाला काही अडचणी येत होत्या का? तसं बघा गेलं तर मी विरोधी पक्ष असल्यामुळं माझं स्वतःचं बजेट विरोधी पक्ष नेत्याचं बजेट होतं, ते बजेट मला ते कामी आलं. अच्छा. त्यामुळे मी माझ्या भागाचा विकास, मला 2-3 बजेट मिळाली, त्यामुळे माझ्या भागाचा विकास मी स्वतः विरोधी पक्ष नेता या नात्याने चांगला केला, कारण तोच निधी विरोधी पक्ष नेत्याचा सेपरेट निधी असल्यामुळं आम्हाने त्याचा उपयोग झाला. अच्छा. आता कोरोनासारखं एक महासंकट संपूर्ण जगावर, देशावर आणि राज्यावर, आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा त्याचा संसर्ग वाढला. आता जरी त्याचा संसर्ग कमी झाला असला तरी मध्यंतरी हा खूप मोठ्या प्रमाणात संसर्ग सुरू होता. मग आपल्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने आपण ही यंत्रणा जी आहे ती राबवली होती? साहेब कसं झालं, ज्या वेळेला कोरोनाचा प्रादुर्भाव इतका वाढायला लागला त्यावेळेला माणसं इतकी भयभीत झाली, माणसं म्हणजे सरकारनंच त्यांना सांगितलं घरातून बाहेर पडायचं नाही, त्यामुळं अलर्ट लावला गेला, त्यामुळे लोक घरातून बाहेर पडणं झाले, लोकांचं हाल व्हायला लागलं. त्या काळामध्ये मी भागामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून जवळजवळ भागामध्ये मी 52 वेळा औषध फवारणी केलेली आहे साहेब, आणि भागामध्ये मी स्वतःच्या बजेटमधून भाजी वाटप संपूर्ण घरटी 5 किलो भाजी म्हणजे टामॅटो बटाटो परत ढबू मिरची वांगी फ्लावर अशा पद्धतीने मी भाजीचं वाटप केलं. त्यानंतर लोकांना इतकं त्याची जाणीव लागली की सरकारी धान्यसुद्धा त्यांना पुरवठा होईना, त्या दृष्टिकोनातून आम्ही काय केलं, स्वतः माझं स्वतःचं पैसे घालून जवळजवळ मी 2200 लोकांना भागामध्ये वासाचा तांदूळ, गहू, डाळ, साखर, जमिनीचं तेल परत बटाटो कांदे असे मी साहेब स्वतःच्या पदरच्या खर्चाने मी संपूर्ण भागाला वाटलेला. अच्छा अच्छा. मी कुठला गोरगरीब म्हणला नाही, कुठली कुळं म्हणली नाहीत, मी प्रत्येक घरटी मी त्यांना सगळ्यांना दिलेला आहे. परत सेल्ट्रल असोसिएशनच्या माध्यमातून मी घरटी जवळजवळ प्रत्येकी 4 साबण, कुळांना 2 साबण ह्या पद्धतीने मी संपूर्ण जीवनावश्यक जेवढ्या काही वस्तू आहेत त्या साबण पण साहेब मोती साबण मी प्रत्येक घरटी दिलेल्या आहे, म्हणजे जवळजवळ 2-2.5 हजार लोकांना मी साबण घरोघरी वाटलेले. परत त्यानंतर हे जा डोस, औषधाचा डोस होता आपले काळसिद्धेश्वर महाराजांचा, ते जवळजवळ अख्ख्या दौलतनगरला मी ते वाटलेले आहे. अशा दृष्टिकोनातून मी भागामध्ये कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं आहे. कोरोनाचा संसर्ग झाल्यासाठी जास्तीत जास्त जितके प्रयत्न करता येतील तितके प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी केलेले आहात. परत साहेब मी त्यामध्ये आणि असं केलेलं आहे, जे महापालिकेचे कर्मचारी होते शेवट त्यांनाच बायका मुलं असल्यामुळं त्यांनाच पण बायका मुलं आहेत ते कायममध्ये भागामध्ये, कारण कोरोनाचा एवढा प्रादुर्भाव होता की लोक भयभीत झालेली होती, पण हे कर्मचारी त्यामध्ये रस्त्यावर होते, म्हणजे स्वच्छता राबवत होते, आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते कामं चांगली करत होते. मी माझ्या पदरच्या खर्चातून त्यांचा महासत्कार मी दौलतनगरमध्ये केलेला आहे. ग्राउंडमध्ये प्रत्येक मी कर्मचाऱ्या ज्या महिला होत्या त्यांना साड्या घेतलेल्या आहेत,
परत त्यांना एक स्मृतिचिन्ह म्हणून आम्ही दिलेलं आहे. परत तुम्हाला सांगतो माणसांना मी पेहरावा केलेला आहे, त्यांना ड्रेस म्हणजे शर्ट पॅन्ट अशा दृष्टीने फेटा बांधून त्याचा मी स्मृतिचिन्ह देऊन त्याचा मी सत्कार चांगला त्यांचा सन्मान तुम्ही केलेला आहे. नक्कीच आम्ही येण्या अगोदर काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, प्रभागामध्ये आम्ही फिरलो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तुमच्याबद्दल जाणून घेतलं, तर त्याला खरोखरच लोकांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. एकाही व्यक्तीने नकारात्मक पद्धतीने या ठिकाणी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. काय सांगाल सध्या जे नगरसेवक आहेत तुमच्या प्रभागातील जे नगरसेवक आहेत त्यांनी कशा पद्धतीने तुमच्या प्रभागात विकास कामे केलेली आहेत? एकदम सुंदर पद्धतीने आमच्या इथं त्यांनी कामाचं व्यवस्थापन पण चांगलं केलेलं आहे. जसा आम्ही डिमांड केला आहे तशा त्या मागण्या त्यांनी व्यवस्थित हवी त्यांनी वेळेत पूर्ण केल्या आणि समाधानपूर्वक म्हणजे जे काम कसं करावं हे एक उत्कृष्ट नमुना म्हणून आपण आमच्या नगरसेवकाकडून घ्यावा इतर नगरसेवकांनी सुद्धा. आजी कशी कामं केली आहेत नगरसेवकांनी तुमच्या भागातली? केल्यात चांगली केल्यात. रस्ते सगळं चांगलं आहे. आम्ही भरपूर 100% समाधानी आहोत. ड्रेनेज असतील, गटर्स असतील किंवा आता रस्त्याचं थोडं काम चालू आहे काय, तर आम्हाला ड्रेनेजबद्दल सुद्धा काम आमचं आणि दादांचं काम जे आहे ते एकदम 100% आम्हाला अगदी पॉवरफुल त्यांचं काम आणि पुन्हा आणि भविष्यात आणि आम्हाला तेच नगरसेवक पाहिजे. कारण वास्करदादा जेव्हापासून नगरसेवक झाले तेव्हापासून प्रभागामध्ये त्यांनी निधी आमदार निधी असेल किंवा खासदार निधी असेल तो मोठ्या प्रमाणामध्ये आणला आणि ज्या ठिकाणी म्हणजे पहिलं सुरुवातीला म्हणजे जनावरं फिरायची किंवा काय व्हायची रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट होती, तर त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे अतिशय स्वच्छता वगैरे राबवलं, मुलांना म्हणजे व्यायामाची आवड लावली, निर्व्यसनी करायचा प्रयत्न केला आणि दुसरं म्हणजे आता हे गटार म्हणा किंवा तुमचं ड्रेनेज सिस्टीम हे सगळीकडे त्यांनी राबवलेली योजना आणि त्यामुळे म्हणजे स्वच्छता अशी राहिली आहे. आता कोरोनाच्या काळामध्ये शहरामध्ये राजारामपुरीमध्ये आतमध्ये सगळे पेशंट भरपूर सापडत होते पण आपल्या दौलतनगरमध्ये एकदा हाताच्या बोटावर मोजण्यावडे पेशंट सापडले मेच्या श्रेय कोरोनाच्या काळात पण ते दादांना श्रेय जाते. सगळ्यांनी व्यवस्थित राहिलेले आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित जागं घरं सगळ्यांनी बांधून द्यायची परवा सगळे व्यवस्थित केले आहे. पाणी लाईट सगळं कधी बंद झालेलं आहे. हां सगळं व्यवस्थित पाणी एखाद्या टायमाला नसतं गाड्या फिरवतात काय त्यांची तक्रार नाही. आम्हाला सगळे व्यवस्थित नाही असंच त्यांनी चालावं आणि आम्हाला तेच पाहिजे आहेत. आमच्या दौलतनगर भागात विलास वास्कर दादांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत. आमच्या इथं स्ट्रीट लाईट्स LED लाईट्स बसवलेले आहेत, परत पॅसेज कॉन्क्रीट सगळे झालेलं आहे सगळीकडचं. ड्रेनेज लाईन पहिल्या 2 वर्षातच ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या पाईपलाईनचा प्रश्न सुटलेला आहे. इथं असं वाटणार नाही की हा झोपडपट्टी एरिया आहे. दादांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेले आहेत इथं. पाण्याचा प्रश्न मोठा होता आमचा जास्त, तो सोडवलेला आहे. ड्रेनेज लाईन टाकून दिल्या, घरोघरी शेल्टरमार्फत शौचालय बांधण्यात आलेले आहेत, आता रस्ता झालेला आहे आणि विलास वास्कर दादांनी आत्तापर्यंत 5 वर्षात बरीच भरपूर कामं केलेली आहेत. आता गोल्डन कार्ड पण वाटप केलेलं आहे म्हणजे वयस्कर लोकांसाठी वगैरे योजना त्या आरोग्यदायीच्या आणि आता ते स्वच्छता वगैरे सगळं व्यवस्थित आहे, त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे. या भागासाठी ते नगरसेवक म्हणून योग्य आहेत. असं संडास बाथरूम बितरून सगळं झालं आहेत व्यवस्थित, सगळं रस्ते झाले आहेत आणि गटरे झाले आहेत, सुधारणा आहे. गेली 10 वर्षे चांगलं आहे, व्यवस्थित आहे सगळं. दादांचं सगळी व्यवस्थित आहे आणि पाठीमागे पण खणीमध्ये त्यांनी स्वच्छता वगैरे केलेली आहे आणि रस्ते पण ड्रेनेजचं काम पण छान झालं आहे. गटर वगैरे व्यवस्थित काढले म्हणजे रोज आमची औषध पोहणी वगैरे व्यवस्थित चालू आहे आणि याच्यामध्ये लॉकडाऊनमध्ये सुद्धा कधी त्यांनी सॅनिटायझर वगैरे मारून परफेक्ट हे केलेलं आहे. आमच्या भागाचे नगरसेवक विलास वास्कर हे आमच्यासाठी आमच्या भागासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. लॉकडाऊनमध्ये पूर्ण आठवड्यातून 2 वेळा प्रत्येक घराघरात स्वतः जाऊन भाजी वाटप करणे, धान्य वाटप करणे, फवारणे वेळेच्या वेळेला आठवड्यातून 2-2 वेळा फवारणे पूर्ण हे त्यांनी अगदी काळजीपूर्वक व्यवस्थित सगळं केलेलं आहे. त्यानंतर घरी जरी कोणीही जरी अडचण घेऊन काहीही गेला त्यांच्याकडे तर असं नाही की बाबा असाहेबात आहेत नाही आहेत बाहेर गेलेत नंतर या असं काही नाही. आवर्जून त्याची चौकशी केली जाते, त्याला घरी बोलवून त्यांना चहा पाणी वगैरे देऊन वहिनी हे चांगलं त्यांची पूर्ण त्यांची जी काही अडचण असेल ती पूर्णपणे त्यांची समजावून घेऊन त्यांची अडचणीचं निवारण करायचं काम त्यांचं व्यवस्थित आहे आणि नगरसेवक म्हणून ते आम्हाला म्हणजे योग्य त्यात काही शंका नाही त्यांच्याबद्दल. आम्हाला
तुम्ही पाहू शकता की या प्रभागामधील प्रभाग क्रमांक 40 मधील लोकांच्या प्रतिक्रिया जर आपण पाहिल्या तर अतिशय चांगल्या प्रतिक्रिया सध्याच्या विद्यमान नगरसेवक जे आहेत विलाजी वास्करजी यांच्याबद्दल आहेत आणि लोकांच्या ज्या काही नीड्स आहेत गरजा आहेत त्या त्यांनी ओळखलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा संपर्क त्यांनी लोकांसोबत ठेवलेला अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही जी काही विकास कामं केलेली आहेत विरोधात असून सुद्धा तुम्ही विकास कामं विकासाचा काया भागाचा कायापलट त्या ठिकाणी केलेला आहे तर काय तुम्ही विकास कामं केलेली आहेत आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना आवडेल. साहेब मी ज्या वेळेला निवडून आलो जवळजवळ मी आता जवळ 15 वर्ष माझ्या भागाचं नेतृत्व करत आलेलो आहे. मी निवडून आलेल्या परवाच्या 2010-15 इलेक्शनपासून तुम्हाला सांगतो मी भागामध्ये पहिल्यांदा भागामध्ये झोपडपट्टी भाग असल्यामुळे दाटीवाटीची वस्ती आहे. मग ते दाटीवाटीच्या वस्ती झाली मी पहिल्यांदा म्हणजे भाग सुधारला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मी फ्लोईंग ब्लॉक टाकायला चालू केले. अच्छा. संपूर्ण गली पोळातून मी फ्लोईंग ब्लॉक टाकले. फ्लोईंग ब्लॉक टाकून रस्त्याकडे लक्ष दिलं लाईटिंगच्याकडे लक्ष दिलं. जवळजवळ साहेब तुम्हाला सांगतो 1000 शौचालय सेंट्रलच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सेंट्रलच्या माध्यमातून मी त्यांना साहित्य दिलेलं आहे आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही 3000 रुपये महाराष्ट्र सरकारकडून 6000 रुपये गव्हर्नमेंटकडनं 6000 एकूण आम्ही संडास बांधायला साहेब प्रत्येकी घरटी 1000 शौचालय बांधायला प्रत्येकाला मी 15000 रुपये साहेब अनुदान दिलेलं आहे. सेंट्रलच्या माध्यमातून आम्ही त्यांना साहित्य दिलेलं आहे. सरकारी धट्ट्या होत्या शासनाचं जे बजेट होतं ते आम्ही जवळ 6 धट्ट्या नवीन बांधलेल्या आहेत. 6 धट्ट्या म्हणजे सरकारी शौचालय जे आपण म्हणतोय ती जवळजवळ नवीन साहेब आम्ही 6 ठिकाणी बांधलेले आहेत. जवळजवळ भागामध्ये मी 19 रस्ते केलेले आहेत. 19 रस्ते केलेले आहेत. जवळजवळ 80 लाख रुपयाचा फंड मी पॅशेज कॉन्क्रीटसाठी वापरलेला आहे. परत फुले जे दिवे जे पाहिजे होते मर्क्युरी दिवे लोकांचे मी LED दिवे लागले पाहिजे त्या दृष्टिकोनात मी गल्लीवाईज घरवाईज अशा पद्धतीने जवळजवळ 17 ते 18 लाख रुपयाचे जवळजवळ 400 ते 500 दिवे साहेब मी भागामध्ये लावलेले आहेत. आणि जर वेळ पडली तर डाम जर मिळत नसेल कोल्हापूर महानगरपालिकेकडून तर स्वतःच्या पदरच्या पैशातून मी डाम लावलेला आहे. आणि महत्त्वाचा साहेब मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो आमच्या दौलतनगरला दाटीवाटीची वस्ती असल्यामुळे माझ्या भागामध्ये आजपर्यंत नगरसेवकांनी तिकडे जाणून बोलून लक्ष कधीच दिले नाही. तर मी त्या माध्यमातून दौलतनगरमध्ये एक आमची खरीवर जागा होती खरे मंगल कार्यालयाच्या समोर त्यामध्ये आम्ही असं ठरवलं की सांस्कृतिक सभागृह बागेचं आरक्षण होतं त्यामध्ये 161 नंबर बागेचं आरक्षण होतं 131 नंबर त्या आरक्षणामध्ये आम्ही काय केलं शासनाकडे आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या फंडातून आणि माझ्या फंडातून तिथं हॉल कंपाऊंड बांधून तिथं आज आम्ही विरंगुळा केंद्र साहेब बांधलेलं आहे. आता हॉल कंपाऊंडचं माझं काम चालू व्हायला लागलेलं आहे. तर आम्ही तिथं सांस्कृतिक सभागृह लोकांना गोरगरीब लोकांना तिथं एक लग्न म्हणजे त्यांचं कुठलं मंगल कार्य असू दे कुठलं त्यांचं बारसे असू दे जावळं असू दे कुठल्या महिलांसाठी आमच्या इथं महिलांच्यासाठी तर अजिबातच कुठं काय नव्हतं पण मी काय केलं साहेब महिलांना कुठंतरी एक व्यासपीठ चांगलं मिळावं त्या दृष्टिकोनातून मी तिथं सांस्कृतिक सभागृह बांधण्याचं माझं हे चालू झालेलं आहे. नक्कीच. आणि मी ह्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीनं मी आता तिथं सभागृह बांधायला लागलो साहेब. म्हणजे सभागृहासाठी आम्हाने आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाने जवळजवळ आता 30 लाख रुपये आम्हाने आता दिलेले आहेत. म्हणजे ते कडून हॉल कंपाऊंड बांधा तुम्ही हॉल कंपाऊंड आणि आता साहेब विरंगुळा केंद्र मी 12 लाख रुपयाचं बांधलेलं आहे. फक्त आता आम्हाला लोकांच्यासाठी एक मंगल कार्य व्हावं या दृष्टिकोनात आम्हाला सांस्कृतिक सभागृह पाहिजे कारण 2 खोल्याचीच घरं आहेत या लोकांची. त्यांची घरं काय मोठी नाही 2 खोल्या छोट्या छोट्या 2 खोल्या आणि दाटीवाटीची वस्ती तर तिथं सभागृह व्हावं सगळ्यांचीच मागणी होती त्या दृष्टिकोनात साहेब मी सभागृहाचा पण विषय धरलेला आहे. विरंगुळा केंद्राचा पण झालेला आहे. विरंगुळा केंद्र तयार झालेलं आहे. नक्कीच. रस्ते असतील लाईट्स असतील गटर्स असतील या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्याच आहेत. तुम्ही त्याच पद्धतीने या विरंगुळ्याच्या माध्यमातून तुम्ही एक नाविन्यपूर्ण काम त्या ठिकाणी नक्कीच. आणि मी एक सांगायचं सर राहून गेलो साहेब जाता आता मी तुम्हाला सांगतो की साहेब मी जवळजवळ 2 कोटी रुपयाचा फंड दौलतनगरला ड्रेनेज लाईनसाठी वापरलेला आहे. 2 कोटी रुपयाचा फंड मला शासनाकडे अमृतमधून याच्यातून मिळाला होता. मी संपूर्ण भागाला साहेब ड्रेनेज लाईन मुक्त केलेला आहे. म्हणजे संडास बांधले पण ड्रेनेज नाही सगळा म्हणजे आरोग्याला आरोग्य बिघडून जाईल या दृष्टिकोनातून मला आयुक्त ककल शेट्टी साहेबांनी सुद्धा चांगलं सहकार्य दिलेलं आहे. आरोग्य विभागानं सहकार्य दिलेलं आहे. नितीन देसाईंनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि माझ्या आघाडीने सुद्धा चांगलं सहकार्य तारण आणि भाजप आघाडीने सुद्धा मला चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि मी 2 कोटीचा जो प्रोजेक्ट ड्रेनेज लाईनचा पूर्णपणे केलेला आहे. त्यानंतर पाण्याच्या लाईन अमृतमधून आम्हाला थोडा फंड मिळाला होता. जिथं कुठं पाणी लागत नाही आता संपूर्ण दौलतनगरात पाण्याची कुठेही कमतरता नाही आहे. पाण्याची कमतरता नाही आहे. ड्रेनेज लाईनची कमतरता नाही. रस्त्याची कुठं हे झालेले नाही आहे. पॅशेज कॉन्क्रीटची कुठं नाही. LED दिव्याचं कुठं नाही आहे. सांस्कृतिक सभागृह धरलेलं आहे. विरंगुळा केंद्र म्हणजे जेवढं आपल्याला करता येईल
नागरिकांसाठी ज्या जनतेसाठी तेवढंच आहे मी मनापासून केलेलं आहे. नक्कीच. सध्या वारंवार तुम्ही विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्यावर आरोप केले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप केले, घोटाळ्याचे आरोप केले, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? साहेब, आमचं ताराने भाजप सत्तेमध्ये नसला तरी आमच्या ताराने भाजपाने कुठं असा भ्रष्टाचाराचा कुठं हा गालबोट सुद्धा लागलेला नाही. ज्याने कुणी त्या ह्याच्यामध्ये केला असेल त्याच्या, म्हणजे मी आता कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही आहे, कारण तिने केलेलं असलं तर त्यांचं ती बघून घेतली, त्याशी आमचं काही कर्तव्य नाही. पण 100% भ्रष्टाचार हा तिथं पपवलेला. तर 21 तारखेनंतर आरक्षण सोडत होईल प्रभागामध्ये, कशा पद्धतीनं आरक्षण पडणार आहे 21 तारखेला डिक्लेअर होईल, मात्र तुमचं आता सध्या काय नियोजन केलेलं आहे का, प्लॅनिंग केलेलं आहे काय, अजेंडा तुम्ही राबवलेला आहात का? नाही, मी काही तसा राबवलेला नाही साहेब. काय प्रत्येकाला इलेक्शन लढवण्याचा हक्क आहे, कारण ते स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहेत. प्रत्येकाला इलेक्शन लढवलं, प्रत्येक जाती जातीला सुद्धा ते व्हायला पाहिजे. त्यामध्ये कुठलीही जात असू दे, महार असू दे, मांग असू दे, चांबार असू दे, ढोर असू दे, कुठलीही असू दे, त्यांना ते हे मिळायला पाहिजे, इलेक्शन लढवायला चान्स हा मिळाला पाहिजे. ह्या मताचा मी आहे, मी एक खेळाडू माणूस आहे, कारण मलाच इलेक्शन लढवायचं आहे आणि मी जे होणार नाही, जो कोण चांगली व्यक्ती होईल त्याच्यावर आपण डोक्यावर त्याला निवडून आणायचं मी काम करणार आहे. राज्यात सध्या 3 पक्षांचं सरकार, अर्थातच महाविकास आघाडीचं सरकार आहे, आणि मुख्यमंत्र्यांनी जशी घोषणा केली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या जेवढ्या काही निवडणुका होतील त्या निवडणुका 3 पक्ष एकत्र येऊन लढणार आहे, मात्र कोल्हापूरमध्ये मात्र तसं चित्र पाहताना आपल्याला दिसत नाही. मग याचा फायदा कुठंतरी विरोधकांना होईल, म्हणजेच भाजप आणि ताराराने आघाडीला होईल असं वाटतं का तुम्हाला? तसं वाटतंच की, कारण काय माहिती आहे काय, 3 पक्ष म्हणजे 3 चाकं झाली साहेब, हे चाकं चालणार नाही साहेब. कारण का, त्यांना भीती आहे, भीती अशी पडलेली आहे की हे तिन्ही जर आपण एकच एका येणं लढवलं तर आपला का उपयोग राहणार, तर वेगवेगळं लढवलं पाहिजे आणि निवडून आल्यानंतर आपण 3 एकत्र येऊ अशा दृष्टिकोनात भीती वाटत असल्यामुळे तिने केलेलं आहे. असं केलं म्हणजे नक्कीच तुम्हाला यावेळेला सत्तांतर होईल असा विश्वास आहे? 100%. अच्छा, या मुलाखतीच्या माध्यमातून आणि येणारी जी रणधुमाळे आहे, महापालिकेचा रणसंग्राम आहे, त्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल? संदेश म्हणजे जागरूकतेनं तुम्ही मतदान केलं पाहिजे, तुम्हाला काम करणारा नगरसेवक तुम्ही निवडून दिला पाहिजे, त्यानं काम केलं पाहिजे, नाहीतर नगरसेवक कुठं जुगाराच्या अड्डेवर आहे, दारूच्या गुत्त्यावर आहे, कुठं मटक्याच्या बुक्कीवर आहे, असं होता कामा नाही आहे साहेब. कारण का, जनतेची जनतेने निवडून दिले, जनतेचीच कामं केली पाहिजेत, हा माझा दृष्टिकोन आहे साहेब. नगरसेवक हा जनतेची कामं करणारा असला पाहिजे, मग भले तो कोणत्याही पक्षाचा असू दे. नक्कीच, आपण प्रभाग क्रमांक 40 मध्ये दौलतनगर मधील कामांचा आढावा आपण जाणून घेतलेला आहोत. वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची, उद्या पुन्हा भेटूयात नवीन प्रभागासोबत. तोपर्यंत पाहत राहा स्पीड न्यूज लाईव्ह 24. स्टे लाईव्ह, स्टे अपडेट. धन्यवाद. ताज्या अपडेट्ससाठी स्पीड न्यूज लाईव्ह 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा. आम्ही भरपूर 100% समाधानी आहोत, कारण वास्करदादा जेव्हापासून नगरसेवक झाले तेव्हापासून प्रभागामध्ये त्यांनी निधी, आमदार निधी असेल किंवा खासदार निधी असेल, तो मोठ्या प्रमाणामध्ये आणला. सगळ्यांनी व्यवस्थित राहिलेले आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित जागं घरं सगळ्यांनी बांधून द्यायची परवा, सगळे व्यवस्थित केले. दादांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न मोठा होता आमचा जास्त, तो सोडवलेला आहे. ड्रेनेज लाईन टाकून दिल्या, घरोघरी शेल्टर मार्फत शौचालय बांधण्यात आलेले आहेत. आता रस्ता झालेला आहे. गटर वगैरे व्यवस्थित करायचे, रोज आमच्या औषध पोहणी वगैरे व्यवस्थित चालू आहे. आमच्या भागाचे नगरसेवक विलास वासकर हे आमच्यासाठी, आमच्या भागासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. दादांच्या बद्दल नाटच करायचं, यात म्हणजे तटत नाही.